या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मंगळवारी सावंतवाडीत येत आहेत। सावंतवाडीकरांतर्फे त्यांचा नागरी सत्कार केला जाणार आहे, तर विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात येणार आहे। झाराप पत्रादेवी राष्ट्रीय महामार्गावर नेमळे मळगाव वेत्ते परिसरात अपघाताचं सत्र सुरू असल्यानं प्रशासनाकडून उपाययोजना न राबवल्यानं रास्ता रोको आंदोलन छेडण्यात आलं। रास्ता रोको करणाऱ्यांना पोलिसांकडून धरपकड करण्यात आली। मंत्री रवींद्र चव्हाण सावंतवाडीत आले असताना त्यांनी मोती तलावाच्या काठावर कार्यकर्त्यांसोबत वेळ दिला। भाजप कार्यालयाच्या शेजारी असणाऱ्या चहासाठी प्रसिद्ध दुकानात चाय पे चर्चा करत त्यांनी बैठक घेतली। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सकाळी 10 वाजता पहिल्यांदाच सावंतवाडी शहरात येत आहेत। त्यांच्या हस्ते सुमारे 40 ते 30 कोटी रुपयांच्या कामांची भूमिपूजन करण्यात येणार आहे। सावंतवाडी शहराच्या वतीनं सीएम एकनाथ शिंदे यांचा नागरी सत्कार 6 जूनला करण्यात येणार आहे। त्यासाठी नागरी सत्कार समिती स्थापन करण्यात आली आहे। अध्यक्षपदी भाजपचे युवा नेते युवराज लखमराजे सावंत भोसले यांची निवड करण्यात आली आहे। मंगला एक्सप्रेस थांबली, त्यामुळे प्रवाशांमध्ये घबराट पसरली। रत्नागिरी तालुक्यातील टिके बोगद्याजवळ ही घटना घडली। कसालवरून कणकवलीच्या दिशेने येत असलेल्या दुचाकीचा नदीवरील तीव्र वळणावर अपघात झाला। या अपघातात मालवण सर्जेकोट येथील केतन खडपकर या 22 वर्षीय युवकाचा मृत्यू झालाय, तर कुडाळमधील एक जण गंभीर जखमी आहे। कुडाळात होणाऱ्या शासन आपल्या दारीसाठी येणाऱ्या मालवण वेंगुर्ला सावंतवाडी दोडामार्गातील एसटींसाठी क्रीडा संकुल मैदानात, तर देवगड कणकवली वैभववाडी कुडाळातून येणाऱ्या एसटी वाहनांसाठी एसटी डेपो तसेच खासगी वाहनांसाठी क्रीडा संकुल शेजारील व्हॉलीबॉल मैदान आणि गवळदेव शेजारी खासगी मैदानात वाहनतळांची व्यवस्था करण्यात आली आहे। माझी वसुंधरा अभियानात सावंतवाडी नगर परिषद सलग 3ऱ्या वर्षी कोकण विभागात प्रथम आली आहे, तर राज्यात 16व्या क्रमांक प्राप्त केलाय। सावंतवाडी येथील कुटीर रुग्णालयातील रिक्त स्त्रीरोग तज्ज्ञपदी दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात कार्यरत असलेले डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे यांना नियुक्ती देण्यात येणार आहे। लवकरच याबाबत निर्णय घेण्यात येईल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्र्यांनी दिली आहे। कुडाळातील रेल्वे स्टेशन परिसरात मुबलक भूसंपादित जागा असल्याचा विचार करता या ठिकाणी रेल्वे टर्मिनल व्हावं तसेच वंदे भारतला थांबा मिळावा अशी मागणी कुडाळ विकास समितीच्या वतीनं करण्यात आली आहे। काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्या वाढदिवसानिमित्त पर्यावरण विभाग सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष पांडुरंग उर्फ बाप्पा नाटेकर यांच्या नेतृत्वाखाली वृक्षारोपण करण्यात आलं। रत्नागिरीत बेकायदेशीर मासेमारी करणाऱ्या एकूण 70 नौकांवर जोरदार दंडात्मक कारवाई झाली। नौकांवरील या कारवाईतून 61,09,810 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय। ऐतिहासिक आणि आध्यात्मिक वारसा लाभलेल्या आत्मेश्वर तळीनं काठ गाठलाय। गाळ उपसा आणि संरक्षक भिंतीच्या कामासाठी मोती तलाव पूर्णपणे रिकामी करण्यात आल्यानं शहरातील बहुतांश विहिरींनी तळ गाठलाय। जागतिक पर्यावरण दिनाच्या औचित्यानं नेहरू युवा केंद्र सिंधुदुर्ग आणि वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्ग तुळस तसेच वन परिमंडळ मठ वेंगुर्ला यांनी तुळस घाटी परिसरात स्वच्छता उपक्रमाचं आयोजन केलंय। राजापूर स्थानकात वंदे भारतला थांबा देण्यात यावा अशी जोरदार मागणी तालुक्यातून आता वाढू लागली आहे। राज्यातील पुढील 2-3 दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भासह मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे। केरळमध्ये मान्सूनचं आगमन होण्यास नेहमीपेक्षा 3 ते 4 दिवस उशीर झालाय असं हवामान विभागानं म्हटलंय। गोव्यात गेल्या 5 वर्षात मधुमेहामुळे 4,881 जणांचा मृत्यू झालाय। या आजारामुळे दर दिवशी सरासरी 3 जणांचा मृत्यू होत असल्याची माहिती सरकारनं जाहीर केलेल्या एका अहवालातून समोर आली आहे। जळगावात जागतिक पर्यावरण दिनी पिंपरी सेकम संघर्ष समितीच्या वतीनं वीज निर्मिती प्रकल्पाच्या प्रवेशद्वाराला केळीचं खोड बांधून अनोख्या पद्धतीनं मरण दिन साजरा करून निषेध व्यक्त करण्यात आला। पुणे आयपीएलच्या धर्तीवर महाराष्ट्र प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलंय। या लीगमुळे महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील खेळाडूंना स्वतःला सिद्ध करण्याचं नवं व्यासपीठ मिळणार आहे। रोहित पवारांबाबत उल्लेख करताना माकड म्हणत खिल्ली उडवली, तर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांनी गेल्या वर्षी चौंडी इथं मस्ती केली अशी टीका गोपीचंद पडळकर यांनी केली आहे। एकनाथ खडसे यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांना पुन्हा भाजपमध्ये यावं असं आवाहन राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडेंनी केलंय। त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून उलटसुलट चर्चेला सुरुवात झाली आहे। राजधानी दिल्लीतील सत्तारूढ पक्ष आम आदमी पक्षाचे वरिष्ठ नेते माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना अंतरिम जामीन देण्यास दिल्ली उच्च न्यायालयानं नकार दिलाय। कुस्तीपटूंनी आता केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली आहे। शनिवारी रात्री 2 तासांहून अधिक काळ त्यांच्यात चर्चा झाली।
ओडिशातील अपघातात मृत्यू झालेल्या प्रवाशांच्या 151 मृतदेहांची आतापर्यंत ओळख पटली आहे। ओडिशा सरकारनं मृतदेह वाहून नेण्याची मोफत व्यवस्था केली असल्याचं ओडिशाचे मुख्य सचिवांनी सांगितलंय। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।